नमस्कार, मी राजकमल देशपांडे. 7:12 बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला पाहूया शेती जगत. शहर, गाव आणि उद्योगांमध्ये पाण्याचं संवर्धन, जलसाक्षरता आणि पाणी टंचाईवर उपाय, या विषयावर मुंबई येथील विक्रोळीतल्या गोदरेज कंपनीत एका चर्चा सत्राचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. या चर्चा सत्रात जलतज्ञ आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. यावेळी हिवरे बाजारचे उपसरपंच पोपटराव पवार यांनी जलसंवर्धनाबाबत मार्गदर्शन केलं. जमशेदजी गोदरेज आणि त्यांच्या उद्योग समूहाने पाणी, सॅनिटेशन, शेतीचं पाणी या संदर्भात आजची कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. यामध्ये मुख्य उद्देश हाच होता की गावांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर ठिबकचा वापर करून शेतीच्या पाण्याचा प्रश्न, शहरामधील जे सांडपाणी आहे याचं रिसायकल करून कशा प्रकारे स्वच्छ आणि निर्मळ पाणी, त्याचबरोबर स्वच्छ आणि सुंदर आपल्याला सॅनिटेशनची सुविधा देता येईल, हा उद्देश आजच्या कार्यशाळेचा होता. शहर, गावं आणि उद्योगात पाण्याची बचत, त्यासोबतच वाया जाणाऱ्या पाण्याच्या पुनर्वापरावर भर देण्याची गरज यावेळी तज्ज्ञांनी व्यक्त केली. या जलपरिसंवादात पाणी शुद्धीकरण, पाणी बचत आणि जलसंवर्धनाविषयी व्हिडिओ सादरीकरणही करण्यात आलं. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा. उझबेकिस्तान हा कापूस निर्यातीत आघाडीवरचा देश आहे.